तर या पत्रकार परिषदेमध्ये फडणवीस शिवसेनेवर टीका करताना पाहायला मिळाले आहेत। यानंतर शिवसेनेकडून काय प्रतिक्रिया येते ते पाहावं लागणार आहे। दरम्यान पंतप्रधान मोदींबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर नाना पटोले यांच्या विरोधात भाजप आक्रमक झाली आहे। राज्यभरात भाजप निषेध आंदोलन सुरू आहे, तर मुंबईतही प्रसाद लाड यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू झालंय। नाना पटोले यांच्या विरोधात भाजपचे गोमूत्र पाज आंदोलन सुरू झालं आहे। नाना पटोले यांच्या फोटोला भाजपकडून गोमूत्र पाजवण्यात आले। दादरमध्ये हे आंदोलन सुरू आहे। आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते सहभागी झाले। नाना पटोलेंविरोधात घोषणाबाजी सुरू झाली। काँग्रेस मधल्या काही नेतृत्वाला माननीय मोदींबद्दल आदर आहे आणि थोरात साहेबांनी कदाचित पंतप्रधानांचा सन्मान ठेवला असेल आणि काँग्रेस अध्यक्ष असल्यामुळे ते त्याच्या विरोधात बोलू शकले नसतील, परंतु हे ह्याचं एक छोटं उदाहरण आहे की काँग्रेस पक्ष देखील आता त्यांच्या विरोधात बोलायला सुरू झालेला आहे। आम्ही गुन्हा दाखल करायची मागणी करतो आहोत, परंतु हे सरकारच गुन्हेगारांचं सरकार आहे। फक्त गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम हे सरकार करते आणि सर्वसामान्य लोकांना त्रास देणं, महिलांचे अत्याचार, महिलांचे बलात्कार हे पण ह्या सरकारचंच काम आहे आणि त्याच्यामुळे नाना पटोले सारख्या गुन्हेगारावरती हे सरकार गुन्हा दाखल करणार नाहीत, ज्याचा आम्ही निषेध करतो। आज केलेल्या कृत्याचा देखील पोलिसांचा आम्ही निषेध करतो आणि नाना पटोलेवरती संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हा दाखल करणार।